इकडे बघा आज आपल्याकडे जेवायला हलवा आहे. तर 1 2 3 4 इकडे बांगडे फ्राय आणि इकडे कालवण. तर आज आपल्या व्हेज थालीमध्ये काय काय, आमरस, पनीरची भाजी, ती भाजी, भजी, वरण भात, भाकरी, लोणचं, सॅलड, पापड. ओके, आमरस पण आहे. आणि त्यासोबतच इकडे आपली दुसरे व्हेज थाली रेडी आहेत ना. ओके. आणि तुम्ही इकडे काय करताय? भजी गरम गरम. ज्यांचा पण फॅमिलीमध्ये बर्थडे असेल, ॲनिव्हर्सरी, त्याचं सेलिब्रेशन आम्ही तुम्हाला देऊ डेकोरेट करून. ते सर्व्हिसचे वेगळे चार्जेस नाही घेणार, त्याच्यामध्येच इन्क्लूड करणार. तर आज आमच्या सकाळचा नाश्ता आहे घावणे. इकडे बघा घावणे बनतात. चटणी रेडी आहे तिकडे. ओके. घावणे किती होतील? खूप होतील नाही? तर पाण्याचा टँकर आला आहे आणि आता परत पाणी दाखवतो किती आहे बघा. वरती चढतो, पूर्ण खाली पाणी आहे ना. पाणी खूप लागतं बाबा आपल्याला. आलं पाणी. त्यासोबत आता हे चालू करायचं आहे. तर आज पण आपल्याला आता महिन्याचे किती टँकर झाले का, ज्याला 5वा झाला असेल ना, तेवढा वॉटर कन्झम्पशन असतो. म्हणजे एक मला माहिती पण पडते की वॉटर किती कन्झम्पशन होऊ शकतं आपल्या एवढे जर गेस्ट येतात आहेत तर. पाणी कसं पहिलाच आपण भरून ठेवलं पाहिजे पाहुण्यांच्या अगोदरच. हे 2 प्लेट झाले आणि त्यांना एक ऑमलेट पण पाहिजे ना. असे टोटल 11-12 प्लेट गेले ना आपले आज. आणि वेळ लागतो जरा बनायला बघा. जाऊ दे. आणि आमचं पाणी सुद्धा आलेलं आहे आता. नमस्ते सर्वांना. तर आज आमच्या इकडे सॅटर्डे मार्केट आहे. आम्ही सॅटर्डे मार्केटला सुद्धा चाललो आहे आणि हेल्प करायला अश्वित सुद्धा आहे. आणि आलो काजल, काय करते तू? आज आपण कसं कांद्याची आणि बटाट्याची घोडणी सुद्धा आपण बघणार आहे ना. तर मी अश्वितला जरा हेल्पसाठी बोलवलं आहे आणि मार्केटमध्ये आपल्याला आज काय काय दिसेल ते आम्ही तुम्हाला सर्व दाखवू. आलो. एरियाचं नाव काय? या मजगाव फाटा ना. सिनरी छान वाटते नाही. तर आज एका वेगळ्या कामासाठी आलो. त्या काम पण आम्ही करतोय आणि तुम्हाला तेवढी सिनरी पण बघता येईल बघा. वीसला एक आहे झालंय. नको 50 रुपये किलो. कितीला? 350 किलो. आता किती हवं तुम्हाला? त्याचं नाव काय? ह्याला काय म्हणतात? कोणती देतोय? चांगलीवाली दे. ही वाली होती ना ती. पहिला त्याच्या ड्रायव्हिंग पगारामधून पैसे कट करून घ्यायला पाहिजे होता. ती आहे रे. ह्याच्यावर ह्याचं वजन कुठे लिहिलंय? 54. द्या. कांदा तोच आहे ना तो वाला? कांदा 1 नंबर.
ॲक्टिवावर ठेवा. इथे बघा आमची कांद्याची शॉपिंग झाली आणि कांद्याची गोण आमची बघा खाली ठेवली आहे आणि मार्केट आज फुल पॅक आहे ना. इथे बघा आपली शॉपिंग झाली, कांद्याची गोण आपली इकडे ठेवलेली आहे आणि त्यासोबत आज आपलं व्हेज थाली आहे. टोटल 4 4+1 आणि 4 आहे ना. हो. म्हणजे टोटल 8 व्हेज थाली आपली. आणि आज खास म्हणजे व्हेज थालीमध्ये भाजी बघा, काजूची भाजी, आपली मटकीची भाजी, पालेभाजी, आमरस, सॅलेड, लोणचा आणि इकडे चटणी सुद्धा आहे ना. वा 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 एकदम मस्त. आणि त्यासोबतच 2-2 चपाती आणि वरण पण नाही दिलं याच्यात, वरण आहे ना. म्हणजे आज किती भरलेलं वाटणार व्हेज थाली. पण त्यासोबत आपला गरम गरम भात आणि इकडे आम्ही खाल्लेली आमरस आहे का. नाही हेच आमरस आहेत ना. आमच्या घरी पण आम्हीच आमरस जास्त खातो आणि बाकी काय तर हे सर्व तेच आहेत ना सर्व. आता रेडी झाल्यावरती ताट बघा किती मस्त सुंदर वाटेल. व्हेज थाली किती सुंदर असू शकते बघा आणि किती व्हरायटी असू शकते. जसं आपलं वरण भात कॉमन आहे, चपाती आहे, लोणचं, सॅलेड आणि चटणी सुद्धा दिलेली आपण. त्यासोबत आपला आमरस आज स्पेशल म्हणजे काजूची भाजी ते पण बघा फुल क्वांटिटीमध्ये दिलेली आहे आणि मटकी आहे ना काजली आणि पालेभाजी. आणि टोटल आपले 4 पहिले व्हेज थाली परत 4, टोटल आज 8 व्हेज थाली आहेत आपले. आणि इकडे आपल्या पापड्यांमध्ये बघा मल्टिपल दिलेत आणि व्हरायटी दिलेत आपण. 2 3 5 6 हे बघा पिशवीतून डायरेक्ट आता हे वरती घेऊन चाललो, पाणी लागतं ना. आणि त्यासोबतच इथे बघा हे पुढचे 4 व्हेज थाली बरोबर. पहिले 4 गेले ते वेगळे ना. हो. आता हे सिल्वर रूमचे, सिल्वर रूम आणि काजूची भाजी बघा किती आहे मस्त ना. चला नेऊ का. आणि मम्मीने आज नवीन गेटअप, नवीन कफ्तानी तुला घेतलेलं ते घातलं ना. मस्त आहे. चला पाणी घेऊन जाऊया. ही रेडी झाली ना. एक एक करून बघा आता आमची थाली रेडी झाली. पण व्हेज थाली रेडी झाली बघा. आता 4 थाली वरती जाणार आहे. 5 चपात्या, 1 आमरस. आता तुम्हाला एक सांगायचं आहे, जर तुम्ही माणसं जास्त आणि थाली कमी घेताय ना तर आम्ही एक्स्ट्रामध्ये एवढ्या चपात्या नाही बनवत. आता जास्त माणसांनी थाली कमी घेतली पण आता 5 चपात्या मागवले ना, जास्त माणसं आहे म्हणून. पण आमच्याकडे आता 2 शिल्लक आहे. आता परत नाही बनवू शकत म्हणून तुम्ही पण कॅल्क्युलेट करूनच थाली मागवा. जर 8 माणसं आहे, 10 माणसं आहे, तुम्ही 4 थाली मागवणार, अर्धी थाली मागवणार तर एक्स्ट्रा बनवायला पहिलं सांगायचं की आम्हाला एक्स्ट्रा लागणार. तर आता फक्त 2 चपाती आहे आणि आमरस खूप आहे. फक्त एक्स्ट्रामध्ये आता भात मिळणार बरोबर ना. परत चपाती कसं बनवणार. एक्स्ट्रामध्ये कसं बनवायला तर पाठी पडून राहतं ना. दिलं मी आता 1 भात, चपाती कमी पडले ना. 1 भात 2 आमरस असो. 1 भात 2 आमरस. आता काय घेऊन चालला परत. एक्स्ट्रामध्ये 2 आमरस आणि भात. नमस्ते सर्वांना. तर आता आपले पाठी गेस्ट बसले आहेत. त्यांनी आपले AC गोल्डन रूम घेतला होता. पहिला आपण तुम्हीच रिव्ह्यू द्या आपला, कसं वाटलं तुम्हाला इकडे येऊन. मी बोलू. हां तुम्ही बोला. अरे खूप छान वाटलं आणि नाश्त्याचा 1 नंबर. जेवण तर काय बोलूच नका. खूप सुंदर, खूप म्हणजे खूपच सुंदर. हां तुम्ही व्हेज, चिकन, फिश कोणती थाली ट्राय केलात. व्हेज. तुम्ही व्हेज खाल्लात. हो. आणि तुमच्यामध्ये कोणी फिश चिकन खाल्ली. हो 3 जण चिकन होतं आणि 2 व्हेज. काय होतं म्हणजे तुम्ही व्हेज पण खाल्लात, चिकन खाल्ली होती तुम्ही. हो. आणि फिश खाल्ली नाही म्हणजे दुसऱ्याने खाल्ली. आता काकांना विचार तुम्हाला कसं वाटलं इकडे येऊन. अतिशय सुंदर आहे. सुरुवातीला असं वाटलं होतं की कुठे असेल काय असेल तुझी कल्पना नव्हती. पण इथे आल्यानंतर असं जाणवलं की पुन्हा पुन्हा यावं. म्हणून मी आमचे जे शिरवाडकर आहेत, ओंकार शिरवाडकर यांना सांगितलं आहे की इकडे पुढे यांच्या ठिकाणं बघा, ठिकाणी वाढवून घ्या. खूप चांगलं आहे, खूप चांगली माणसं आहे ती. आणि यांची जी पद्धत आहे म्हणजे जे व्हेज नॉन व्हेज जे काय असेल ते, मी पूर्णपणे व्हेजिटेरियन आहे
पण आनंद असा वाटतो की आज निघायचं आहे, पण निघताना पण असं वाटतं नाही आज निघायला नाही ते बरोबर आणखीन एक दिवस चांगलं. एवढं चांगलं आहे, एवढं चांगली सर्व्हिस आहे आणि खूप माणसं चांगली आहे. म्हणजे कोणी यावं हे पूर्णपणे सेफ आहे आणि अतिशय सुंदर आहे. निसर्ग रम्य असं आहे. तुम्ही येऊन जर तुम्ही तिच्या टेरेसवर जर बसला आणि जर बघितलं आजूबाजूला तर अतिशय चांगलं आहे, आल्हाददायक आहे, हवामान चांगलं आहे, तब्येतीसाठी चांगलं आहे. जर एखाद्याला त्रास होतो तर नक्की या जागी यावं. त्याचा त्रास या ठिकाणी लोक शिवाडकर फॅमिली अतिशय चांगल्या तऱ्हेने काढून घेतील, त्याला चांगलं ओके करून पाठवून देतील. आणि फिशच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर माझ्या छोट्या मुलाला फिश खूप आवडते, तर त्यासाठी आम्ही स्पेशल सांगितलं होतं. तर फिशची क्वांटिटी आणि क्वालिटी अतिशय सुंदर आहे आणि इंटरनल काही वाटत नाही. त्यांनी एन्जॉय केलं, त्यांनी परत नंतर ऑफर दिली की मला आणखीन पाहिजे म्हणून. मग एवढं फिश चांगलं आहे, एवढं जेवण चांगलं आहे, फार चांगलं आहे. तर माझं असं म्हणणं आहे की कोणीही वाटलं तर नाही की ओपनला वीकेंड करायचं आणि चांगल्या पद्धतीने करायचं. हॉटेलमध्ये न राहण्यापेक्षा ही जागा अतिशय सुंदर आहे. हॉटेलमध्ये आपल्याला काय करतात नॉर्मली की एखादा रूम देतात, त्या रूममध्ये आपण राहायचं, तेवढ्यामध्ये बंदिस्त राहायचं. इथं तसं बंदिस्त नाही आहे. तुम्हाला फिरता येतं, सकाळचं हवामान फिरताना वॉक करताना अतिशय चांगलं आहे, खूप चांगलं आहे. तेव्हा माझं असं मत आहे की इथं व्हिजिट दिली तर त्या व्हिजिटचा आनंद खूप मिळेल आणि खूप चांगलं आहे. आणि म्हणजे यांची मॅडम ही फॅमिलीच खूप सुंदर आहे. या फॅमिलीबरोबर एकदा कधी आलं जवळ बोलायचं तर या इकडे व्हिजिट द्या. आम्ही सांगतो आहे ॲज अ व्हिजिटर म्हणून की व्हिजिट द्या. खूप चांगली माणसं आहेत, खूप चांगलं मिळेल. आता आम्ही त्यांना आणखी दुसरी ऑफर पण दिल्या तर ते काय होते ते बघूया. स्वामी करो की ते सगळं चांगलं व्हावं आणि शिवाड्याच्या फॅमिलीचं खूप चांगलं व्हावं. मी विराज बोलेल आमचा, तो माझा मुलगा आहे. आणि तुम्ही आता 5 मेंबर आहात ना? हो, 5 मेंबर. हां, तर तुम्ही AC गोल्डन रूम घेतला होता, त्याचा अनुभव कसा आहे? खूप छान आहे. AC खूप मस्त होता. रात्री कधी झोप लागली कळलं नाही. खूप चांगला AC आहे. खूप ठिकाणी आम्ही गेलो आहे. AC मध्ये बंद पडतो, कधी कधी आवाज नीट थंड फेकत नाही. तर अजिबात वाटलं नाही, ते खूप मस्त वाटलं. आणि AC समजा रूम घेतली नाही, हवा इतकी छान आहे की तुम्ही बाहेर येऊन बसलात तरी तुम्हाला खूप मस्त वाटू शकतं. बघा आता पण एवढी हवा आहे ना इकडे सर्व. म्हणजे तेच मी जसं व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जर AC जास्तच गरज आहे त्यांनी AC रूम घ्या. बारीक सारीक गोष्टींचा खूप विचार केलाय. हां. प्रत्येक हे मेन मला आवडलं. वॉशरूम अतिशय सुंदर आहे. वॉशरूममध्ये काय स्वच्छता प्रॉब्लेम नाही. खूप छान आहे. स्वच्छता खूप चांगली, खूप हां. स्वच्छता आहे. स्वच्छता खूप छान आहे आणि बारीक सारीक गोष्टींचा खूप विचार केलेला आहे बांधकाम करताना. हे मला ही गोष्ट खूप आवडली. आणि जसे आपण रूल्स ठेवले, आता तुम्ही गोल्डमध्ये, आपल्या सिल्वरमध्ये पण चेक इन आहे, खाली पण चेक इन, म्हणजे 4ही रूम भरलेत. पण त्या रूलच्या हिशोबाने सर्व व्यवस्थित आहे ना, डिसिप्लिन आणि सर्व एकदम छान आहे ना. अतिशय सुंदर, अतिशय खालचं सुंदर. रूमचं कसं आहे ते सांगा. हां, तुम्ही एक खालचा रूम पण घेतला आहेत ना? हां, ते त्याच्याबद्दल सांग. खालची रूम पण सुंदर आहे, मला पण खूप आवडली आहे. आणि हे पूर्ण फार्म हाऊस वगैरे खूप चांगलंच आहे, प्रश्नच नाही आहे. जेवण तर खूप उत्तम होतं, व्हेज तर व्हेज, नॉनव्हेज पण नॉनव्हेज म्हणजे चिकन वगैरे खूप सुंदर आहे. खूपच सुंदर, खूपच जेवणाचा सुंदर. प्रश्नच नाही, प्रश्नच एक नाही नंबर. ओके. अजून तुम्हाला काही ॲड करायचं आहे? ॲक्च्युली सर्व तर सांगितलं, रूमबद्दल सांगितलं, सर्व्हिसबद्दल सांगितलं, आमच्याबद्दल सांगितलं, वातावरण पण एकदम छान आहे ना. छान, हवेशीर ना, खूप छान. नाही, आमची सर्व म्हणजे ओंकार फॅमिलीचं जे चॅनल आहे, या चॅनलला आमचे सबस्क्रायबर जेवढे आमचे आहेत त्यांचे आहेत ते आमचेच आहेत. आम्ही असं म्हणतो की या व्हिजिट करा आणि त्याचा आनंद लुटा. आनंद लुटलाच पाहिजे, तुम्हाला आनंद मिळालाच पाहिजे. तो आनंद बघा कसा असतो तो. या एकदा तुम्ही या खूप चांगली फॅमिली आहे आणि पूर्ण सेफ आहे. खूप चांगलं एन्जॉय करता येईल. जेवण अतिशय सुंदर आहे. परत सांगतो, जेवण अतिशय सुंदर आहे, घरगुती आहे. हॉटेलमध्ये रत्नागिरीमध्ये राहण्यामध्ये काय अर्थ नाही आहे. मी रत्नागिरीतच आहे, म्हणजे मला माहिती आहे, गोष्टीची कल्पना आहे. नातेवाईक आहेत माझ्या इकडे, तरी आम्ही इकडे आलो थांबलो. तिथं कारण आता जो आनंद मिळतो तो आनंद परत नाही मिळणार. परत आम्ही इकडे येऊ आणि परत आल्यानंतर परत एकदा मी व्हिडिओ आता शूट करून तुम्हाला सांगू की खरोखर किती चांगले. हा व्हिडिओ करायला त्यांना मी सांगितलं की कारण खूप घरात ते आम्हाला पण त्या बोलू दे की तुम्ही किती चांगले आहेत. तिथे समजू दे की लोकांना याच्या गोष्टींची कल्पना येऊ. नॉर्मली काय करतात लोक ॲड करतात, पोलवरती लावणं आणि करणं, आमच्याकडे या आनंद लुटा असं मिळत नाही. तसं नाही, हे ॲड करायची गरज नाही आहे. हे खूप सुंदर आहे. हे ॲड आपणच करतो तरी ॲड नाही म्हणलं ना, आपणच सांगतो की आपलं घर आहे, या कधी आणि हे वेलकमच करायला असतात. उभेच होते त्यांचे आम्ही आलं द्यायला. पण फार चांगलं आहे, फार चांगली फॅमिली आहे. या आम्ही परत जर सांगितलं व्हिजिट करा, खूप चांगलं आहे. ओके. आणि मला अजून एक, तुम्हाला तुमच्या फॅमिलीला कोण इकडे घेऊन आला? मी आहे ना? दिशाला बाळगतो. हां. मी 5 वर्ष यांचे ब्लॉग बघते, व्हिडिओ युवा गीताईचे. तर मला म्हणजे त्यांना भेटायचं पण होतं आणि
मला आवड म्हणजे त्या खूप आवडल्या, एकदम इनोसंट आहेत ना त्या. तर मला त्यांना भेटायचं पण होतं आणि मी घेऊन आली यांना काहीच कल्पना नव्हती. यांना काहीच कल्पना नव्हती माझ्या फॅमिलीला, मीच घेऊन आली. तुम्ही बोललात आईशी मम्मीशी बोललात तुम्ही? मग वॉकिंग पण केलात ना 2 दिवस? 2 दिवस आता आठवण येईल मला आज. हा ना. तर बघा मी तुम्हाला परत आपल्या जे गेस्ट अलाउड करतात त्यांचा मी तुम्हाला रिव्ह्यू दिला, तुम्ही पण रिव्ह्यू ऐकला असेल. आणि कोणाचाच आम्हाला काही त्रास झाला नाही. इवन गोल्ड सिल्वर खाली आम्हाला नॉर्मल वाटलं सर्व. असे काय तुम्ही पण काय जास्त हे नाही ठेवलेत की हेच द्या तेच द्या. आणि जे आलं जे मिळालं ते खूप चांगलं होतं, त्याच्यामुळे आम्ही त्याचं बोलू शकत नाही. आम्ही जर बोललो तर मग ते चुकीचं होईल. काही बोलायची गरजच नाही. गरजच पडली नाही. आणि जसं मॉर्निंग मी बोललो बघा, मॉर्निंग तर इकडे चांगलीच आहे ना, तसं नाईट आणि इव्हनिंग खूप सुंदर आहे. रात्री पण ना लाईट बंद असलं तर एवढं छान वाटतं इथे फेऱ्या मारायला, खूप छान वाटतं. ओके. अगदी आलात आहे, प्रसन्न वातावरण. हां. आणि तुम्ही आलात कुठून? मी गिरगावातल्या मुंबईमधून. मुंबई गिरगावरून आलात ना? गिरगावमध्ये राहायला आहे मी. ओके. तर आलो आम्ही आमच्या स्वतःची गाडीच घेऊन आलेलो आहे. गाडी करून आलात ना तुम्ही? आणि तुम्हाला यायला किती वेळ लागला इकडे? जवळ आता सध्याचा म्हणजे मुंबई गोवा रोड जो आहे तो थोडा खराब रस्ता आहे ना? थोडे तास दीड तासाचा फरक पडला. आज 8-9 बोलू शकतो आपण ना? 8-9 नाही 8 साडेआठ तास. 8 तास पण त्यामध्ये आम्ही एक तासाचा 1-1.25 तासाचा आम्ही मध्ये हॉल्ट पण घेतला. पण रस्ते खूप खराब आहेत. त्यामुळे मी त्यांना रस्ते आणखी जर व्यवस्थित झाले तर चांगलं आहे. नाही बरोबर आहे. मी पण गेस्टला विचारलं तर तुम्ही नाही यायच्या अगोदर 2 रस्ते आहेत, रिसर्च करून या. एक रस्ता ना जरा खराब होता तर त्या रोडचा तुम्हाला त्रास होऊ शकतो. जे सांगायचं ते सांगितलं पाहिजे व्यवस्थित. मार्गे आला तुम्ही तर तो रस्ता चांगला आहे, पण तुमचं 100 किलोमीटर वाढेल. 25 किलोमीटर वाढतं. पण टायमिंग सेम राहतं ते. कारण जाताना आपले गेस्ट जातात ना कोल्हापूरवरून, तर टायमिंग सेम, फक्त डिस्टन्स वाढतो. जे 350 ते 450 होतात. पण या इथे व्हिजिट करा, खूप चांगलं आहे. आणि हा ओंकार स्वागत कसं करतो, काय करतो, तिची आई स्वागत कसं करते ते पहा आणि त्याचा आनंद घ्या. हां. आता तुमच्यासमोर सांगतो. आणि आज आम्ही परत एक विचार केला आहे, ज्यांचा पण फॅमिलीमध्ये बड्डे असेल, ॲनिव्हर्सरी असेल किंवा काय असेल, त्याचा मला प्रूफ दाखवायचा. त्याचं सेलिब्रेशन आम्ही तुम्हाला देऊ डेकोरेट करून. ते सर्व्हिसचे वेगळे चार्जेस नाही घेणार, त्याच्यामध्येच इन्क्लूड करणार. आता समजा फॉर एक्झाम्पल ह्याचा बड्डे आहे, तुम्ही त्याच दिवशी बुकिंग केली पाहिजे. हां. मग ज्या दिवशी समजा ह्याची बड्डे असेल ना, तर बलून डेकोरेशन सर्व डेकोरेशन ते आमच्यातर्फे असेल. थँक्यू व्हेरी मच. हां. थँक्यू व्हेरी मच. स्वामी तुमचं भलं करो. ओके. तुमचं भलंच होईल याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. आणि तुम्ही चांगले ऑफर दिले, विचार करू. ओके. आता बहुतेक लग्नाचा वाढदिवस येईल. तर तुम्हाला सर्वांना तसंही निमंत्रण देईल. त्यांनी आम्हाला एक वेगळी पार्टी द्यावी, आम्ही त्यांना आम्ही एक वेगळी पार्टी द्यावी. मी आता जवळजवळ नक्कीच करतो की 7 जून मी बुक करतोय. 7 जूनला तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही या, आम्ही सगळ्यांना वेलकम करू. म्हणजे बघा किती बेनिफिट आहे. असा सर्व्हिस ऑफर केली की ज्याचे स्पेशल काय बड्डे का दर चालूच असतात कोणाकोणाचे. तोही आमच्या लग्नाचा आहे. लग्नाचा बड्डे विशेष असतो. कारण काय एखादा माणूस हा शहीद झालेला आहे. शहीद दिन तो साजरा करतोय. तो जरा शहीद दिन साजरा करणार आहोत, तर तुम्ही या, व्हिजिट करा. खूप मजा आहे. लग्नाला माझ्या जवळजवळ 30 वर्ष होऊन गेलेली आहेत. म्हणजे हा जरा एक विनोदाचा भाग होता. माझी पत्नी खूप चांगली आहे आणि त्याच्यामुळे ते चांगलं ठिकाण मला बघायला मिळालं. तो एक पार्ट होता की बाबा सर्व नॉर्मली पुरुष असंच म्हणतात की म्हणतात ना, बायको माहेरी गेली की बरं वाटतं, ती जावी माहेरी. आमचं तसं नाही आहे, ती घरीच राहावी आणि घरात असावं. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो, 7 जूनला आम्ही बुक करतो. आजच त्याच्याबरोबर बुक करून जातोय आणि आजच नक्की करतो की आम्ही 7 जूनला इकडे असतो. आठवणीने लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. ओके, थँक्यू. आणि तुम्हाला सांगायचं जे आवाज येतो ते इकडे आपले सिल्वरवाले पण बसले आहेत, त्यांचा रिव्ह्यू आम्ही उद्या घेणार आहे. हां. तर गोल्ड सिल्वर खाली 4 रूम बुक होते एका टायमाला. तू बोललास?